शब्द असं पण आणणार ज्यांना आमची किंमत नाही ना त्यांना त्यांची किंमत वाढवावी लागणार. गणपत बजाते रहना यार. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला बॉय स्टेटस ॲटिट्यूड जो व्हिडिओ बघितला नाही तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमध्ये येऊन कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो आणि तिथे तुम्हाला व्हिडिओची लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केले की नाही ते मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. तिथे मी तुमचे काही क्वेश्चन असतील तर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर इन्स्टा देखील तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इन्स्टा देखील तुम्ही फॉलो करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जसं तुम्ही अलाइट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असे इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिली, तिथे मी सांगितलं आहे ती फाईल तुम्ही अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट कराल. तर तुम्ही तो व्हिडिओ बघून आहे ती फाईल अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. फाईल इम्पोर्ट झाली की नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि त्या फाईली तुम्हाला वरच दिसून जातील. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे की नाही ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करतो. फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला ऑडिओ आहे की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो ऑडिओ की नाही ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाला की नाही परत तुम्हाला खालची जी सुमित तराळेकर नावाची PNG आहे की नाही ती तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. आणि ऑडिओ झालं की नाही ॲड तुम्हाला आता की नाही तुम्हाला ऑडिओनुसार की नाही डायलॉग ॲड करून घ्यायची आहे. तर प्लसवर क्लिक करा, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करा आणि तुम्हाला ऑडिओनुसार की नाही डायलॉग ॲड करून घ्यायचे आहे. तर चला मी पहिला डायलॉग ॲड केला आहे. डायलॉग ॲड झाला की नाही हा जो आपण प्ले पुशचा जो आयकॉन असतो का नाही त्याच्या पुढे जो एरो आहे की नाही त्या एरोवर तुम्हाला क्लिक करून की नाही पुढे पहिल्या बीटपाशी यायचं आणि तुम्हाला त्या बीटपाशी आला का नाही परत तुम्हाला एक्स्ट्रा पार्ट जो आहे की नाही तो कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे की नाही तुम्हाला की नाही सर्व डायलॉग आहे की नाही ॲड करून घ्यायचे आहे. तर डायलॉग तुम्हाला थोडे छोटे वाटत असेल तर डायलॉगवर क्लिक करा, मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करा आणि डायलॉगची साईज थोडी की नाही काही वाढवून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला की नाही डायलॉग ॲड झाला की नाही परत तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाणं की नाही हा जो 4 नंबरचा ऑप्शन आहे की नाही त्याच्यावर क्लिक करून की नाही तुम्हाला डायलॉग आहे की नाही काही अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे की नाही तुम्हाला डायलॉग काही सेट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे की नाही तुम्हाला सर्व डायलॉग सेट करून घ्यायचे आहे. तर चला मी सर्व डायलॉग आहे की नाही अशा प्रकारे सेट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सर्व डायलॉग ॲड करून घेतलेले. डायलॉग ॲड झालं की नाही तुम्हाला की नाही डायलॉगचा जो शेवट आहे की नाही ते याचं तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला फोटो आहे की नाही किंवा तुम्हाला जो आवडतो तो फोटो आहे की नाही तो मी ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड झाला की नाही परत तुम्हाला फिल इन स्क्रीन करायचा फोटो आणि हा फोटो तुम्हाला शेवटपर्यंत ओढत न्यायचा आहे. हा फोटो शेवटपर्यंत ओढत आणला की नाही तुम्हाला जो पुढचा अजून एक बीट आहे की नाही तिथे की नाही तुम्हाला हा फोटोचा कट करायचा आहे. हा फोटो कट केला की नाही परत तुम्हाला की नाही बॅक यायचं आहे. बॅक आला की नाही परत तुम्हाला शेक इफेक्टची जी फाईल आहे ना ती ओपन करून घ्यायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला 1 नंबरचा इफेक्टवर क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला बॅक येऊन बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. आणि आता जो तुम्ही डायलॉग ॲड केलेत का नाही त्या डायलॉगला तुम्हाला की नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर डायलॉगवर क्लिक करा, इफेक्टवर क्लिक करा, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. डायलॉगला इफेक्ट पेस्ट झालं नाही पहिला जो डायलॉग आहे की नाही त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं, मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं, थोडंसं पुढं घेण्याचं आहे तुम्हाला आणि अशा प्रकारे की नाही हे इथे जो 0.0 सेकंदावर एक तुम्हाला की नाही प्लस की करायचे आणि तुम्हाला अशा प्रकारे हे वर घेऊन यायचं आहे जेणेकरून की नाही हे असं दिसून येईल. परत तुम्हाला की नाही थोडंसं पुढं 11 सेकंदावर जायचं आहे आणि परत ही तुम्हाला PNG की नाही परत तुम्हाला की नाही मध्य सेंटरला घेऊन यायची आहे. म्हणजे तुम्हाला की नाही अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे. आणि म्हणजे जेणेकरून तुम्हाला की नाही अशा प्रकारे हे आलं पाहिजे. आणि ते तुम्हाला एवढी पहिलीच PNG तेवढं त्याप्रमाणे सेट करायचं, नाहीतर बाकीचे PNG तुम्हाला की नाही हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी सर्व PNGला की नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सर्व PNGला की नाही हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे.
शेक इफेक्टची फाईल ओपन करायची आहे. फाईल ओपन झाली की नाही तुम्हाला 2 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही परत तुम्हाला फर्स्ट जो फोटो आहे की नाही त्या फोटोला तुम्हाला की नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फोटोला तुम्ही जेव्हा हा इफेक्ट पेस्ट कराल का नाही तुम्ही परत आहे का नाही तुम्हाला फोटो जिथे तुम्ही कट केला का नाही तिथे जायचं आहे. आणि तिथे गेला का नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे. हा जो स्क्वेअरचा ऑप्शन आहे नाही तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. परत तुम्हाला की नाही कलर अँड फिलवर क्लिक करायचं आणि हा ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि वर 3 डॉटवर क्लिक करून फिल इन स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि परत तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ह्या PNG थोडी साईज वाढवून घ्यायची जेणेकरून खालची आणि वरची जी व्हाईट बॉर्डर होती का नाही ते दिसायची बंद झाली पाहिजे. आणि ती साईज वाढवली की नाही परत तुम्हाला इफेक्टवर क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला की नाही इथे ब्लिंक नावाचा इफेक्ट शोधायचा आहे. तर तुम्हाला की नाही ऑपोजिट अँड विजिबिलिटीवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ब्लिंक नावाचा इफेक्ट दिसून जाईल. ब्लिंक नावाच्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला याची जी फ्रिक्वेन्सी आहे की नाही ती तुम्हाला की नाही 4 हर्ट एवढी ठेवून द्यायची आहे. आणि ही जी PNG आहे की नाही ती तुम्हाला शेवटपर्यंत ओढत न्यायची आहे. अशा प्रकारे की नाही तुम्हाला झालं की नाही परत तुमचा जो फर्स्ट फोटो येतो का नाही तिथे यायचं तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेले अजून एक PNG आहे नाही ते तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. PNG ॲड झाले की नाही मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडी PNG साईज वाढवून घ्यायची आणि PNG तुम्हाला की नाही अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर आता मूव अँड ट्रान्सफरमधून जो डायलॉग ज्या प्रकारे सेट केले की नाही त्या प्रकारे तुम्हाला ही पण PNG सेट करून घ्यायची आहे. तर चला मी डायलॉग ज्याप्रमाणे सेट केले आहेत की नाही त्याप्रमाणे की नाही ही PNG पण आहे की नाही सेट करून घेतो. अशा प्रकारे मी डायलॉग ज्याप्रमाणे सेट करून घेतलेत का नाही त्याप्रमाणे PNG पण सेट करून घेतलेली आहे. आणि परत तुम्हाला नाही डायलॉगवर क्लिक करायचं तुम्हाला आणि इफेक्टवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. आणि इफेक्ट कॉपी झाला की नाही आता जो तुम्ही PNG सिलेक्ट केली नाही त्या PNGवर क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. आणि शेवटचा जो टाय शिफ्ट म्हणून जो इफेक्ट आहे की नाही तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला की नाही मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडीशी PNG साईज जर वाढवायची असेल की नाही तर तुम्ही ह्या PNG साईज देखील वाढवू शकता. आणि तुम्हाला अशा प्रकारे झालं की नाही ही PNG की नाही शेवटपर्यंत ओढत न्यायची आहे. आणि PNG शेवटपर्यंत ओढत आली की नाही परत तुमचा व्हिडिओ की नाही तो बनवून तयार आहे. परत तुम्हाला तुमचा व्हिडिओ की नाही तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे